नमस्कार रेखाताई. तुम्ही आता एक लक्षात आलं, हे तुम्ही जे तुमचं हे ज्ञान तुम्ही मिळवलं आहेत ना, हे आणि एका पिढीचा तुम्हाला वारसा पण आलेला आहे. फार छान. ऐकून छान वाटलं तुमच्या वडिलांकडून. आणि अ, आता तुमची ओळख अंजलीने खूप चांगली करून दिलेलीच आहे. मी थोडक्यात सांगते की आपण जेव्हा मेडिटेशन करतो तेव्हा त्याचा उद्देश असतो की इगो बेस्ट किंवा काय स्टक इन द हेड असा आपण जो राहतो, त्याच्यापेक्षा समथिंग कनेक्ट विथ युअर हार्ट अँड कम डाऊन टू हू यू आर, हा मेडिटेशनचा उद्देश असतो. आणि तो अनेक प्रकारे करता येतो. तर रेखाताईंनी स्वतः अ, ही रंगरेषेमधून आपण मेडिटेशन कसं करू शकतो आणि त्यामधून आपल्याला मनशांती मिळते आणि किती इतर फायदा होतो, शारीरिक मानसिक दोन्ही फायदे होतात, ते त्या सांगणार आहेत. त्यांची 25 वर्षाची योगाची तपश्चर्या आहे. नुसते शिकलेले नाहीत, ती तपश्चर्या आहे. आणि त्यांनी अनेक योगाचे प्रकार हाताळले आहेत आणि त्यातून स्वतःवर पण त्याचा उपयोग त्यांना अतिशय झाला आहे. त्या स्वतः कॅन्सर सर्वायवर आहेत, पण त्यांनी हे योगा च्या माध्यमातून तुम्ही त्यांच्याकडे बघितलं की कळेल किती उत्साह आणि किती अ, छान पर्सनॅलिटी त्यांची निर्माण झाली आहे. सो दॅट्स व्हॉट शी इज गोइंग टू टेल अस. सो नमस्कार, तुम्ही सुरू करा. थँक्यू फॉर कमिंग विथ हिअर. आणि प्रत्येकाला थँक्स देते दिवाळीच्या, की तुम्ही आज दिवाळीचा दिवस असून सगळेजण आलात उत्साहाने. याबद्दल आमच्या तर्फे मी कृतज्ञता व्यक्त करते. थँक्यू. प्लीज. नमस्कार. सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. आणि आज दिवाळीच्या दिवशी आपण यासाठी जमलो आहोत, आणि सगळ्यांनी तुम्ही दिवाळीत वेळात वेळ काढून इथे आलात त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडनं दिवाळीच्या खूप हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम आपण काही लोकांनी माझ्या बरोबर आधी सेशन ऑलरेडी केलेलं आहे. आपण गायडेड मेडिटेशन केलं होतं याआधी. तर आज आपण मेडिटेशन थ्रू आर्ट, सो आर्ट ऑफ रिलॅक्सेशन हा सेशन करणार आहोत. तर आर्ट ऑफ रिलॅक्सेशन कशासाठी, तर व्हाय थ्रू आर्ट. तर नॉर्मली आपण बघितलंय की, आणि असं तुम्ही मला, आणि दिस इज गोइंग टू बी अन इंटरॅक्टिव्ह सेशन, सो पहिल्यांदा की त्यामुळे लोकांचा मला इनपुट, तर तुम्ही चॅट थ्रू किंवा अंजली ताई तुम्ही सांगा लाईक कसं लोक एक इंटरॅक्ट करू शकतील, कारण की मी काही प्रश्न विचारीन, मला लोकांची उत्तरं हवी आहेत. तर दॅट वुड बी व्हेरी नाईस टू हॅव दॅट इंटरॅक्शन गोइंग ऑन. तर यू कॅन डिसाइड हाऊ इट्स गोना वर्कआउट. तर आज आपण हे इंटरॅक्टिव्ह सेशन करणार आहोत. तर सेशनला सुरुवात करण्याआधी सर्वप्रथम मी एक छोटीशी प्रेयर, आणि आपण थोडा वेळ 2 मिनिटं डोळे बंद करून छानपैकी बसणार आहोत. तर रिलॅक्स मध्ये बसा सगळेजण, कम्फर्टेबली. पाठ सरळ, मान सरळ, डोळे बंद. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे सावकाशपणे. हाताचा अंगठा आणि तर्जनी एकमेकांना चिटकले होते. चिन्मुद्रामध्ये आपण ज्ञानमुद्रा करून मांडीवर हात ठेवणार आहोत. पुन्हा एकदा दीर्घ श्वास आणि लांब श्वास सोडायचा आहे. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि आपलं मन, विचार या क्षणाकडे आता घेऊन यायचे. श्वास सोडायचा आहे, हात जोडायचे. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय
पूर्णमेवावशिष्यते. ॐ शान्ति शान्ति शान्ति. दीर्घ श्वास घ्यायचा. श्वास सोडत हलकेच डोळे उघडायचे. नमस्कार. तर सेशनला सुरुवात करण्यापूर्वी मी एक क्विकली आता टायमर लावणार आहे 1 मिनिटाचा. आणि सगळ्यांनी आपण जेव्हा श्वास घेतात त्या 1 मिनिटामध्ये ते काउंट करायचंय की आपण किती वेळेला श्वास घेतोय 1 मिनिटामध्ये. आणि तो काउंट एका पेपरवर कोपऱ्यामध्ये लिहून ठेवायचा आहे. तो माझ्याबरोबर शेअर करण्याची गरज नाही, पण मी स्टार्ट सांगेन तेव्हा स्टार्ट करायचंय. आणि 1 मिनिटामध्ये आपण किती श्वास, प्रत्येक वेळेला श्वास घेताना काउंट करायचा, श्वास सोडताना काउंट करायची गरज नाही. सो श्वास घेताना काउंट करायचंय. स्टार्टिंग नाव. स्टॉप. आणि आपण किती वेळेला श्वास घेतला ह्या मिनिटामध्ये ते पेपर एका ठिकाणी कुठेतरी तुमच्याच माहितीसाठी लिहून ठेवा. तर योगामध्ये आणि प्राणायाममध्ये आणि योगा इन जनरल करताना आता सगळ्यांना प्रॅक्टिसमध्ये पण माहित असेल की श्वास, ब्रीदिंग ह्याच्यावर खूप मोठा भर दिला जातो. तर आपण श्वासावर का भर दिला जातो हे करता, तर आपण श्वास कसा घेतो त्याच्यावर आपल्या भावना, आपल्या मनाची मानसिक स्थिती ही त्याच्यातनं प्रकट होत असते. तर आता तुम्हाला बऱ्याच जणांना तुम्ही जाणवलं असेल किंवा कधी विचार केला असेल किंवा जस्ट लेट्स टेक अ पॉज अँड थिंक अबाउट इट, की आपण जेव्हा चिडलेलो असतो किंवा खूप एक्साइटेड होतो तेव्हा आपण श्वास कशा प्रकारे घेतो. तर म्हणताना सुद्धा म्हणतात की इंग्लिशमध्ये म्हण आहे की ही वॉज सो अँग्री दॅट ही इज ब्रीदिंग फायर. म्हणजे श्वास गरम झालाय, म्हणजे तुमच्या श्वासातनं आग येते, त्याप्रमाणे तुम्ही श्वास घेताय वेन यू आर अँग्री. तर तुम्ही आपल्या, आणि ओपन अप फॉर द चॅट हिअर, की तुम्ही टाईप करू शकता की तुमचा काय अनुभव आहे की जेव्हा आपण राग येतो आपल्याला किंवा एक्साइटमेंट असते तेव्हा आपण कशा प्रकारे श्वास घेतो. आणि मी म्हटलं तसं की तुम्हाला चॅटमध्ये तुम्ही टाईप करू शकता. तर नॉर्मली तुम्ही बघाल तर आपलं ब्रीदिंग जे असतं ते एकदम हाय स्पीड मध्ये झालेलं असतं. लाईक ऑर यू कॅन रेज हँड्स टू जस्ट अ शो ऑफ हँड. व्हॉट डू यू थिंक की जेव्हा आपण चिडलेलो असतो किंवा खूप एक्साइटेड असतो तेव्हा आपण जोरात किंवा गतीने श्वास घेत असतो. हे जेव्हा आपण शांत असतो तेव्हा आपलं श्वासाचं प्रमाण अगदी शांत झालेलं असतं. आपण शांत आणि कमी काउंट मध्ये श्वास घेत असतो. तर आता आपण जेव्हा बघितलं की तुम्ही आता जे काउंट लिहून ठेवलाय तो काउंट आता आपण नंतर आपलं सेशन झाल्यानंतर परत एकदा व्हेरीफाय करणार आहोत की आपल्या काउंटवर काय फरक पडला. तर आता तुम्हाला लोकांना सगळ्यांना मी काही प्रिंटआउट पण शेअर केले होते, अंजली यांनी केले असतीलच. जर तुम्हाला ते शेअर केलेले प्रिंटआउट कम्प्लीट तुम्ही प्रिंटआउट काढायला वेळ झाला असेल तर दॅट इज वेल अँड गुड. नाहीतर जर तुमच्याकडे पेपर आणि पेन्सिल असेल तर आपण आता काही एक्सरसाइज करणार आहोत ऑफ ड्रॉइंग द ब्रेथ. म्हणजे आपण जेव्हा श्वास घेतो त्याचं आपण चित्र काढणार आहोत, चित्र रूपाने त्या श्वासाचं आपण रिप्रेझेंटेशन बघणार आहोत. तर आपल्या पेपर आणि पेन्सिल जे आहेत आपण घेतलेलं तर ते घ्या बरोबर. आणि मी जस्ट माझंही शेअर करणार आहे. सो लेट मी नो कॅन यू कॅन सी माय स्क्रीन. रेखाताई,
मी तुम्हाला स्पॉटलाइट करायचा प्रयत्न करत होते दुसरे स्क्रीन, बट आय कांट फाइंड इट. सो कॅन यू, ओके, मला सापडत नाहीये. सो कॅन यू जस्ट हेल्प मी? मी आता व्हिडिओ चालू केला आहे दुसऱ्या स्क्रीनवरनं सुद्धा. ओके, आणि फाइंड. मी हा, आता सापडलं. ओके, या. सगळ्यांना दिसत आहेत ना दोन्ही स्क्रीन्स? हो हो. स्क्रीन दिसतोय माझा ना? हा, तर मी या ठिकाणी काही डॉटेड पेपर घेतलेत. लेट मी सी इफ आय कॅन ब्रिंग इट एनी क्लोजर. तर ह्या पानावर असे मी डॉट असलेले पेपर आहेत, आणि हा मी शेअर पण केला होता. आणि जरी तुमच्याकडे नसेल डॉट असलेला पेपर तरी काही हरकत नाहीये, तुम्ही कुठलाही साधा कागद घेऊ शकता. तर आपण काय करणार आहोत आता, की जेव्हा आपण श्वास घेतोय तेव्हा आपण एका डॉट पासून सुरुवात करणार आहोत, आणि श्वास घेत आपण वर जाणार आहोत, आणि पुढच्या लाईन मध्ये आपण श्वास घेत खाली येणार आहोत. एकदा श्वास घेताना वर जात घ्यायचाय. सो श्वास घेत, आणि तुम्ही किती डॉट पर्यंत वर जाऊ शकता किंवा किती लांब आपली लाईन होती श्वास घेताना ते बघणार आहोत. आणि श्वास सोडताना आपण एका डॉट पासून सुरू करून श्वास सोडत खाली येणार आहोत. आणि बघायचंय की आपला श्वास घेताना आपण किती मोठी लाईन करू शकतोय, आणि श्वास सोडताना आपली किती मोठी लाईन होतीये. तर हे आपण एक 10 तरी ओळी प्रॅक्टिस करायच्या आहेत आता. श्वास घेताना डॉट पासून सुरू करून टेक अ डीप ब्रीथ इन, डॉट कडे बघायचंय त्या, आणि सरळ लाईन आणि श्वास सोडत खाली येताना तुमच्याकडे जर डॉटेड लाईन नसेल तर साधा पेपर आहे की ज्याच्यावर लाईन्स आहेत, तो पेपर घेतला तरी चालणार आहे. फक्त तुम्हाला लाईन ॲज अ गाईड, किंवा कोऱ्या कागदावर सुद्धा तुम्ही लाईन केल्यात तरी चालणार आहेत. पण बेसिकली श्वास घेताना वर, श्वास सोडत खाली, अशा आपण 10 वेळेला लाईन करायच्या. ब्रीदिंग इन, गोइंग अप, टेक अ डीप ब्रीथ इन, गोइंग अप, ब्रीदिंग आउट, कमिंग डाऊन. एक श्वास घेऊन आणि सोडून झाल्यानंतर मध्ये एक ब्रेक घ्या. श्वास घेताना परत ब्रीद इन करताना गोइंग अप, ब्रीदिंग इन, ब्रीदिंग आउट, कमिंग डाऊन. मी 2 मिनिटं वेळ देते सगळ्यांना टू प्रॅक्टिस युअर ब्रीदिंग. आणि जसं आपण ही प्रॅक्टिस करतोय तसं आपला श्वास घेतानाचा रेघ आपली लांब होतीये का, श्वास सोडतानाची रेघ आपली आपण जास्ती लांब स्ट्रेच करू शकतोय का, ते पाहायचंय. पूर्ण वेळ श्वास घेताना रेघ वर जाताना श्वास घेत, आणि खाली येताना श्वास सोडत. आता आपण आणि एका पॅटर्न मध्ये ब्रीदिंग करणार आहोत. नेक्स्ट ब्रीदिंग पॅटर्न इज रॅपिड ब्रीदिंग, गोइंग अप अँड डाऊन, अप अँड डाऊन. सो रॅपिड ब्रीदिंग करताना आपण
तिरका जरी तुम्ही आपण रेघा केल्या तरी चालणार आहेत. गोइंग अप डाऊन अप डाऊन. ब्रीद इन अप, ब्रीद आउट डाऊन, ब्रीद इन आउट, इन आउट. असं ब्रीदिंग इन करताना वर, आउट करताना खाली, असं रॅपिड ब्रीदिंग पॅटर्न मध्ये लाईन ड्रॉ करायच्या. अँड सी, कनेक्ट टू दॅट ब्रेथ अँड दॅट लाईन. स्टे विथ द लाईन when you are breathing in and breathing out. Stay with that line. श्वास घेताना वर, श्वास सोडताना खाली. Breathe in, out, in, up, out, down. Breathe in, up, breathe out, down. असं रॅपिड पॅटर्न मध्ये ब्रीदिंग करायचं. शॉर्ट ब्रेथ्स, इक्वल ब्रीद इन, इक्वल ब्रीद आउट. असे रॅपिड ब्रीदिंगच्या किमान 10 मोठ्या ओळी करायच्यात. इन आउट, इन आउट, इन आउट. Stay connected to the line. Stay focused on that breathing pattern. Quick, short breaths, breathing in, breathing out. Staying focused. Breathe in, up, breathe out, down, up, down. Breathe in, out, in, out, in, out. दहा वेळेला मोठ्याच्या मोठ्या ओळी झिगझॅगच्या 10 तरी तुमच्या कंप्लीट व्हायला पाहिजे रॅपिड ब्रीदिंग मध्ये. आपण जेव्हा तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की डॉग्स आहेत किंवा दुसरे ॲनिमल्स आहेत, ते पॅन्टिंग करत ब्रीथ करत असतात. दिस ब्रीथ व्हेरी फास्ट. आपण त्यांच्या कंपेअरमध्ये स्लो ब्रीथिंग करतो. कासव जे आहे ते आपल्या कंपेअरमध्ये आणखीन स्लो ब्रीथिंग करत असतं. कुत्र्यांचा जर तुम्ही लाईफ स्पॅन बघाल तर 15 वर्षांचा लाईफ स्पॅन असतो. आपला लाईफ स्पॅन 80 वर्षापर्यंत आहे आणि कासवाचा जर लाईफ स्पॅन बघाल तर 300 ते 400 वर्षापर्यंतचा आहे. आणि दिस लाईफ स्पॅन इज व्हेरी मच डिपेंडंट ऑन द स्पीड ऑफ द ब्रीदिंग. त्यामुळे आपल्याला जर दीर्घ आयुष्य हवं असेल, हेल्दी आयुष्य हवं असेल, तर लॉंग डीप ब्रेथ इज द की टू द ब्रीदिंग. सो वेन यू डू शॉर्ट ब्रीदिंग, quick in, quick out, quick in, quick out. So that actually is the pattern when you are angry, when you are excited or upset, you are doing that rapid breathing. So this is what a rapid breathing looks like. Whereas a calm breathing looks like a line, goes steady up, steady down. त्या पॅटर्न मध्ये आपण ब्रीदिंग करणार आहोत. So let's do another pattern of breathing called circular breathing. आणि आपण ब्रेथ सर्कल मध्ये ड्रॉ करणार आहोत. So if you can see my page here, so all I'm doing is, and I don't have a pattern for circle, I'm just going to draw a pattern. So breathing in, वर जायचं सर्कलच्या, आणि ब्रीदिंग आउट वरनं खाली यायचं. Making it a complete circle. So you start point here, end point. So start point पासून ब्रीद इन करायला सुरुवात करायची, एंड पॉइंट वरनं ब्रीद आउट करायला सुरुवात करायची आणि ब्रीद आउट करत खाली यायचंय. सो गोइंग अप, ब्रीदिंग इन, ब्रीदिंग आउट, कमिंग डाऊन, ब्रीदिंग इन, गोइंग अप, ब्रीदिंग आउट, कमिंग डाऊन. तर हे सर्कल तुम्ही तुमच्या ब्रेथच्या लेंथ प्रमाणे छोटं किंवा मोठा सर्कल होऊ शकतो. सो इफ युअर ब्रेथ इज स्मॉल और शॉर्ट,
तुमचे सर्कल छोटे दिसतील बिकॉज यू आर ब्रीदिंग इन अ स्मॉल सर्कल्स. पण ते स्मॉल सर्कल तुम्ही हळूहळू वाढवत मोठं मोठं करत घेऊन जायचंय टू इन्क्रीज दॅट लेंथ ऑफ ब्रेथ गोईंग अप. सो सेम स्टार्टिंग पॉइंट पासून तुम्ही मोठा ब्रेथ पण घेऊ शकता आणि सोडत खाली यायचंय. परत ब्रीदिंग इन, ब्रीदिंग आउट. असे कॉन्सेंट्रिक सर्कल्स पण करू शकता किंवा तुम्ही एकच तुमचा जर ब्रीदिंगचा लेंथ असेल तर त्यात कीप हँड स्पीड स्टेडी. हाताची जी गती आहे ती वाढवायची नाहीये, की त्याच तुम्ही ज्या स्पीडनी श्वास घेताय त्या स्पीडनी तुमचा हात हल्ला पाहिजे. फोकस ऑन द स्पीड ऑफ द ब्रेथ. आपण जेव्हा ब्रीथ करतोय नाकाने श्वास, हवा आत जातीये, हवा बाहेर येते, त्याच्याप्रमाणे त्या गतीने आपला हात हल्ला पाहिजे पेपरवर. त्यामुळे श्वास घेताना वर, श्वास सोडत खाली. आपण कुठल्या साईजचे सर्कल करू शकतोय? आपले सर्कल आपल्याला मोठे करता येत आहेत का, त्याच्यावर फोकस करायचं. प्रश्न विचारला तर चालेल? हो हो हो. दोन्ही लाईन्स, स्ट्रेट लाईन्स, झिगझॅग लाईन्स आणि सर्कल करताना माझ्या लक्षात आलं की मी इनहेल शॉर्टर आहे पण एक्सेल खूप जास्त आहे. तर त्यानुसार वर जाणाऱ्या लाईन्स या शॉर्टर, खाली येणाऱ्या ह्या खूप लांब. सर्कल मध्ये तसंच होत आहे. सर्कलचा एक भाग लहान आणि दुसरा एकदम असा लांबोळका होतोय. सो व्हॉट, म्हणजे इज दॅट राईट? दॅट इज अ करेक्ट वे ऑफ ब्रीथिंग. आणि दिस इज व्हॉट नॉर्मली हे जेव्हा आपण प्राणायाम करताना शिकवण्याचा प्रयत्न करतो की ब्रीदिंग इन करा, एक्झेल लॉंगर करा, तेव्हा काही काही वेळेला लोकांना व्हिज्युअलाइज होत नाही. सो दिस इज व्हॉट वी आर ट्राइंग टू अचीव. So I'm glad that you noticed that and you brought it up to the, as a question. This is the key. Ki inhale is a shorter and exhale is longer, and that is how it should be. That is the perfect way of breathing. Normally, जेव्हा आपण breathing प्राणायाम शिकवतो तेव्हा आपण 1:2 हे करतो आपण ब्रीथ करताना. सो तुम्हाला ते जाणवलं हे खूपच छान आहे. And that is okay. It doesn't have to be a perfect circle. It doesn't have to be a perfect. As long as you are breathing in, going up, breathing out, coming down, that should be the key. So technically, it will look this way: breathing in, breathing out. That is what it will look like. बरोबर. थँक्यू. Yes, that is, and that's the way it should be. प्राणायाम आपण जेव्हा शिकतो आणि जेव्हा तुमची प्रॅक्टिस आपण डीपर प्रॅक्टिस आणि लॉंगर प्रॅक्टिस करतो तेव्हा नॉर्मली आधी 1:2 म्हणजे 3 काउंट इन, 6 काउंट आउट असा त्याचा काउंट असतो. आणि नंतर वेन यू लर्न टू होल्ड ऑल्सो, देन देर इज अ काउंट फॉर दॅट ऑल्सो दॅट गेट्स ऍडेड इन द प्राणायाम. पण इट इज व्हेरी डिफिकल्ट फॉर पीपल टू व्हिज्युअलाइज इट की नक्की काय करायचंय. So the art actually gives you that connection की तुम्ही नक्की काय करताय. When you are breathing in, what is happening? When you are breathing out, what that breath out should look like. So this is the key that we are trying to learn in other practices of yoga. And art, and that is the reason we are doing it this through art, because the art gives you a correct representation की कसं तुम्ही ब्रीथ करताय. तुम्ही तो जेव्हा ड्रॉ करायला सुरुवात करता, आपण जेव्हा तो श्वास आपला इनहेल आणि एक्झेल ड्रॉ करतो तेव्हा इट गिव्स अस मोर कंट्रोल अँड मोर फायनर इन्साइट की आपण कशा प्रकारे श्वास घेतोय. सो आय एम ग्लॅड दॅट यू नोटिस दॅट. सो दॅट इज अ गुड एक्सरसाइज. सो आपण 1 मिनिटासाठी ब्रेक घेणार आहोत आणि डोळे बंद करणार आहोत. आणि तुमच्या कुठल्याही, आणि मला सर्क्युलर ब्रेथ ऍक्च्युअली करताना इमॅजिन करायला आवडतं. अँड वी आर गोना इमॅजिन उगवता सूर्य
लाईक तुला मला जर सूर्यबिंब जर तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर आणणार असाल किंवा मावळतीचा सूर्य कुठलाही, दॅट इज माय फेवरेट व्हिज्युअलायझेशन. आणि बंद डोळ्यांनी आपण आत्ता जशा रेखा आपण एका सर्कल पॅटर्न मध्ये आपण वर जाताना ब्रिदिंग केलंय आणि ब्रीद करताना खाली आलोय आपण, तसं त्या सूर्याकडे बघून मनातल्या मनात डोळे बंद करून त्या सूर्याच्या कडेची जी एज आहे, सूर्याचा जो गोलावा आहे, ब्रीथ करताना वर जायचंय आणि ब्रीद आउट करताना त्याच्यातनं खाली जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे ब्रिदिंग आपण आता 1 मिनिट करणार आहोत. तर सगळ्यांनी डोळे बंद करा आणि छान उगवतीचा मावळतीचा जो कुठला तुमचा फेवरेट सूर्य आहे त्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर आणायचंय. त्याची एनर्जी, त्यातले रंग व्हिज्युअलाइज करायचे. आणि ब्रीथ इन करताना त्या सूर्याच्या गोलाच्या खालच्या एज पासून आपण सुरुवात करत ब्रीथ इन करत वर जाणार आहोत आणि ब्रीथ आउट करत खाली येणार आहोत त्या सूर्याच्या एजवर. Take in the energy of that sun. Take in the colors of that sun. Taking in all the colors within that sun, the yellows, the orange, the reds. Deep breathe in, going up. Breathe out, coming down. Trace that circle with the imaginary line or pencil in your hand. Just imagine yourself कुठल्या तुमच्या फेवरेट ठिकाणी तुम्ही हा सूर्योदय पाहताय. मे बी अ सनसेट और अ सनराइज ॲट द बीच, पाण्याच्या जवळ, झाडांच्या जवळ. Take a deep breath in. Breathing out, roll down from the sun. सूर्यावरनं खाली यायचंय आणि परत आपल्या आता आपण इथे आहोत या क्षणामध्ये. Another deep breathe in. Breathe out करत हलके डोळे उघडायचे. आता मला एक इनपुट तुम्हाला तुमच्याकडनं आवडेल की जेव्हा आपण लाईन ड्रॉ करत होतो तेव्हाचा आपला एक्सपिरियन्स आणि जेव्हा आपण सूर्याकडे बघून इमॅजिनरी लाईन ड्रॉ करत जेव्हा ब्रीद इन आणि ब्रीद आउट केलं तो एक्सपिरियन्स, ह्यात काय फरक जाणवला आपल्याला? आणि यू कॅन हॅव लाईक 1 or 2 people कॅन जस्ट चाइम इन. किंवा सूर्या सायली, मी बोलू का? ज्योती हो. बोलते. सूर्यबिंबाकडे करताना माझा उच्छ्वास खूपच लांबला होता आणि ही सायली म्हणजे तसा माझाही तोच एक्सपिरियन्स होता पहिल्या ह्याच्यात, पण ह्या सूर्यबिंबाकडे करताना जवळजवळ 6 पट तो वाढला. आणि कुणाचा काही एक्सपिरियन्स? व्हॉट डिड यू फील अबाउट द एनर्जी? तुम्ही जेव्हा पेपरवर करताय ती एनर्जी आणि जेव्हा सूर्यबिंबाकडे पाहून करता तेव्हाची जी एनर्जी आहे त्यात काही फरक जाणवला का कुणाला? हॅलो. हा. हॅलो. अनघाताई, तुम्ही हा बोलता हा. ना. तर जेव्हा मी बोलू का? बोला हॅलो. आशाताई, बोला. जेव्हा मी सूर्यबिंबाकडे वरती पाहताना माझा श्वास सहस्रामध्ये गेल्यासारखा मला वाटला, म्हणजे कपाळाच्या वरती. आणि खाली येताना तो तसा, म्हणजे जाताना जसा एकदम वर गेला तसा येताना थोडासा मला
खाली म्हणजे कमी वाटला, म्हणजे असं. पण वरती मला हे लागलं, म्हणजे असं सहस्रामध्ये, म्हणजे कपाळाच्या तिकडे मला सगळ्या अशा इकडे हे झालं, व्हिज्युअलाइज झालं काहीतरी असं. ओके मला ओके, सांगता येत नाही त्या शब्दामध्ये. ठीक आहे इट्स ठीक आहे. ओके. येस येस, दॅट इज गुड एक्सपिरियन्स. अनघा ते. नाही, मी सूर्यबिंब समोर बघत होते तर मला असं वाटलं, मी जेव्हा वरती जात होते, आता लॉट ऑफ एनर्जी अँड देन आय स्टार्टेड कमिंग डाऊन. मी ते सर्कल नाही पूर्ण करू शकले सूर्याचं. ॲज आय एम गोईंग अप अँड अप, लॉट ऑफ एनर्जी कमिंग अँड आय एम गोईंग डाऊन. आणि म्हटलं, अरे अजून माझं सर्कल पुरंच होत नाही ते सुचलं. तर इट वॉज टोटली डिफरंट एक्सपिरियन्स. की व्हाईल जेव्हा मी रेषा काढल्या तेव्हा मी पटकन दाखवते. आता मी हे काढलं, ही ब्रिदिंग इन, आणि इथपासून सुरू केलं, आणि नंतर हे पण वाढलं, आणि दिस वन, कॅन यू सी दे? नाही, येस, आता दिसतंय. आता दिसलं. आता हे बघा, ही ब्रिदिंग इन होतं, आधी इतकं लहान होतं, अँड देन स्टार्टेड कंटिन्युइंग, आणि मला असं वाटलं हे ब्रिदिंग इन अँड देन ब्रिदिंग आउट बिकेम सो मच. गुड गुड. सो दिस इज पण व्हाईल सूर्याकडे बघताना इट वॉज द अदर वे. ओके. तर मला एक सांगावंसं वाटेल की पहिलं म्हणजे निसर्गाचा कुठलाही भाग बघायचा म्हटलं की इतका आनंद होतो की हे सूर्याची जी एक्सरसाइज सांगली ते करताना म्हणजे आय वॉज बीमिंग, स्माइलिंग, कारण आनंद होत होता खूप. दुसरं असा विचार आला की मी सूर्यापेक्षा चंद्राकडे पाहिलं तर माझं सर्कल जास्त गोल गरगरीत दिसेल, कारण सूर्याकडे बघणं तसं अवघड जातं. चंद्र एकदम शीतल आणि शांत असं होतो. पण आय रिअली एन्जॉयड दॅट एक्सरसाइज. सो नॉर्मली आता तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये किती वेळेला सूर्यबिंब किंवा चंद्रबिंब बघितलं असेल? आणि आपण जेव्हा निसर्गामध्ये, आणि तुम्ही तेव्हा म्हणजे म्हणाला तसं की निसर्गामध्ये इतक्या आपण साईट्स बघतो, पण आपण किती वेळेला ही साईट, म्हणजे तुम्ही सूर्यबिंब किंवा चंद्रबिंब, किती सूर्योदय, किती पौर्णिमा बघितल्या असतील आपण, पण हा एक्सपिरियन्स आपण किती वेळेला घेतला ते बघताना? सो दॅट इज द कनेक्शन वी आर ट्राइंग टू, ऑर आय एम ट्राइंग टू एस्टॅब्लिश, की हे जे तुमचं फिलिंग आहे, इथून पुढे जेव्हा केव्हा तुम्ही समुद्रकिनारी जाल सूर्योदय बघायला किंवा सूर्यास्त बघायला किंवा पौर्णिमा बघायला, just stay with that sight, breathe in on that sight and breathe out and feel that connection with the nature. कारण आर्ट इज नॉट जस्ट द थिंग की आपण हाताने बनवतोय त्याला आर्ट म्हणतो. निसर्ग सारखा आर्टिस्ट दुसरा कोणीही नाहीये. सो टू लर्न टू अप्रिशिएट द आर्ट, दॅट इटसेल्फ इज अ मेडिटेशन. त्यामुळे आपण जर निसर्ग जसा आहे, तो खरा जसा आहे, हे आपण आणि आपल्याशी तो कसा रिलेट होतो हे जेव्हा आपण अनुभवायला सुरुवात करतो, नुसतं बघायला नाही. आपण बघतो भरपूर, पण आपण ते अनुभवत नाही. सो दिस ब्रीदिंग एक्सरसाइज, व्हॉट आय एम ट्राइंग टू कनेक्ट विथ एव्हरीवन इज की हाऊ टू एक्सपिरियन्स आणि हाऊ टू टेक दॅट एक्सपिरियन्स ऑफ आर्ट, of not just art that we are putting on the paper, but the art that already exists out there in nature. त्यामुळे त्या आर्ट बरोबर आपण कनेक्ट करणार आहोत, आणि दॅट इज व्हॉट इज गोना गिव्ह यू द मोर रिलॅक्सेशन. आता कोणीतरी मेसेज मध्ये पण टाकलं की यू फील मोर हॅपी, आणि हा जो हॅपीनेस आहे की तुम्ही पण म्हणालात सायली की इट पुट अ स्माइल ऑन माय फेस. आणि तुम्ही आता घरात बसल्या बसल्या असं किती वेळेला होतं की आपण एका जागी बसलोय आणि आपण आनंदात आहोत, हसत आहोत, काही कारण नसताना. आणि तसं बघितलं तर सूर्य रोज असतो आकाशामध्ये, चंद्र रोज असतो आकाशामध्ये रात्रीचा, पण आपल्याला ही साईट किती वेळेला आनंद देते. आपण वेगळे कारण शोधत राहतो आपल्याला चेहऱ्यावर हसू येण्याचं किंवा टू पुट दॅट स्माइल ऑन अवर फेस. पण इफ वी जस्ट लुक आउटसाइड द नेचर, देर आर सो मेनी साइट्स that should put a smile on your face if you connect to it. So that is the whole point of art, and that is how the art appreciation किंवा आपण एकाचा अनुभव आहे, तो अनुभव आणि पाहणं हा खूप फरक असतो. सो दॅट इज व्हॉट वी आर ट्राइंग टू लर्न टुडे, की ते आर्ट अनुभवायची कशी.
सो वी आर गोना मूव ऑन टू अवर नेक्स्ट एक्सरसाइज. कुणाला प्रश्न आहेत का बिफोर वी मूव ऑन टू नेक्स्ट एक्सरसाइज? ओके. तर मी इथे एक आता डॉटेड लाईनचा पेपर घेतलेला आहे आणि जस्ट आय एम गोना मेक सम रॅन्डम पॅटर्न्स. तर तुम्हाला डॉटेड लाईनचा पेपर पाहिजेलच आहे असं काही गरज नाहीये. तुम्ही आपल्याकडे साध्या 2 ओळी जरी मारून घेतल्यात पट्टीने एखाद्या कागदावर तरी चालणार आहे. आपण फक्त वेगळे वेगळे पॅटर्न शिकणार आहोत आणि त्या पॅटर्न्स मध्ये ब्रीदिंग कसं कनेक्ट करता यायचं ते शिकणार आहोत. त्यामुळे हा जो रूल आहे की कुठलीही लाईन हात जेव्हा आपला वर जातोय, आपण ड्रॉ करण्यासाठी जेव्हा वर जातोय तेव्हा ब्रीद इन करायचंय आणि हात खाली येतो तेव्हा ब्रीद आउट करायचंय. दिस इज वन टेक्निक. हे आता आपण शिकलो. आता दुसरं टेक्निक आहे की ब्रीद इन करतानाची जी आपली लेंथ आहे त्याच्यात आपला हात एनी वेवी पॅटर्न मध्ये मूव्ह करत राहील किंवा सोडताना सुद्धा we just keep moving the pattern, same pattern, and see how many times we can make that pattern. So I'm gonna start. Breathe in करताना आणि दिसतंय सगळ्यांना राईट माझा हात आणि पेन मी दिसते सगळ्यांना. ओके. सो मी एक डीप ब्रीद इन करणार आहे आणि फक्त ब्रीद आउट करताना आता पॅटर्न ड्रॉ करणार आहे. सो आय टुक इट टेकिंग अ डीप ब्रीद इन, ब्रीदिंग आउट, तर हे किती असे मी पॅटर्न करू शकले ते बघायचंय. छोटेसेच पॅटर्न आहेत, काही म्हणजे खूप कलाकुसरीचा सगळ्यांना आर्टिस्ट असण्याची गरज नसलेला पॅटर्न आहे. ब्रीद इन करायचंय आणि ब्रीद आउट करताना आपण फक्त आर्चेस करतोय. तुम्ही सुरुवातीला फक्त 3च आर्च करू शकाल किंवा 6 आर्च करू शकाल किंवा 10 आर्चेस करू शकाल. पण just keep taking a deeper breath in every time and breathing out, just keep making some pattern. Every time take a deep breath in. डोळे बंद करून छान दीर्घ श्वास घ्या. ब्रीथ आउट करताना सुरू करू. Let's see how many arches we can make. हा ब्रीदिंग आउट पॅटर्न झाला. आता आपण एक अजून वेगळा पॅटर्न शिकणार आहोत. ब्रीद इन करताना आपण 3 लाईन करणार आहोत. ब्रीदिंग इन 1 2 3, ब्रीदिंग आउट 3 लाईन. ब्रीदिंग इन, ब्रीदिंग आउट, इन आउट, इन आउट, इन आउट. आणि तुम्ही जर इन करताना किंवा आउट करताना तुमचा श्वास अजून दीर्घ राहत असेल तर यू कॅन कंटिन्यू विथ द सेम पॅटर्न इन द सेम ब्रेथ, बट जस्ट स्टे फोकस ऑन दॅट कनेक्टेड टू द लाईन्स अँड द ब्रेथ. मी इन करताना मे बी 3 पॅटर्न करू शकेन असे, आउट करताना 6 पॅटर्न होत आहेत. दॅट इज ओके. यू डोंट हॅव टू कीप काउंट. As long as you are just keep breathing in and connecting to the lines to the breathe out and the breathe ins. फक्त 3 लाईन एका डायरेक्शन मध्ये आणि 3 लाईन एका डायरेक्शन मध्ये एवढाच सिंपल पॅटर्न घेतलाय मी. काहीच करत नाहीये. 2 ओळींच्या मध्ये आपण 3 लाईनी सुरू केलं. डायरेक्शन चेंज करून 3 लाईन केल्या.
सो ॲज लॉंग एज तुमचं ब्रेथिंग वर तुम्ही लक्ष ठेवताय आणि त्या पॅटर्नवर तुम्ही लक्ष ठेवताय, रिपीटिंग द सेम पॅटर्न, just staying connected to the lines and the tip of that pen and the paper and your breath. So that way, we are just training our mind to stay focused in an activity of making an art. काहीतरी करण्याच्या आपण आपला श्वास त्याच्याबरोबर कसा आपण कनेक्ट करतोय त्याची आपण प्रॅक्टिस करतोय आता. सो द रिझन वी आर डुईंग हे वेगळ्या वेगळ्या पॅटर्न मध्ये, जर तुम्ही निसर्गामध्ये बघाल किंवा कुठलेही आर्ट बघाल वेगळ्या वेगळ्या, तर त्याच्यात भरपूर वेगळे वेगळे पॅटर्न्स असतात. अँड द पर्पज ऑफ कनेक्टिंग टू दोज इच पॅटर्न्स थ्रू युअर ब्रेथ. आणि मी काही आता एक्झाम्पल्स शेअर करणार आहेत, अँड देन यू कॅन टेल मी की व्हॉट यू फील अबाउट दॅट एक्सपिरियन्स. तर मी हा स्क्रीन एक मिनिट हा स्क्रीन दिसतोय का सगळ्यांना आता? मी हे चित्र दाखवते, हे दिसतंय का सगळ्यांना? Is everybody able to see this pattern or this painting more than pattern? या दिसतंय? हो आता दिसतंय. नाही दिसत आहे का कोणी? मी ऐकला नाही आवाज. हो दिसतंय दिसतंय. ओके. सो आता ह्या चित्रामध्ये लाईन्स आहेत, पॅटर्न्स आहेत, और जस्ट लाईक यु नो स्ट्रोक्स. पॅटर्न्स म्हणण्यापेक्षा मी स्ट्रोक्स म्हणेन, ब्रश स्ट्रोक्स दिसत आहेत. सो ट्राय टू अंडरस्टँड द फीलिंग्स or try to see what those strokes, त्या लाईन आणि ब्रेथ तुमचा कनेक्ट करण्याचा प्रयत्न करून पहा ह्या चित्राबरोबर. आणि जस्ट ऑब्झर्व युअर ब्रीदिंग वेन यू आर लुकिंग ॲट द पेंटिंग. You can choose any of the lines to breathe in and breathe out on. Observe the colors and the feelings. तुमच्या फिलिंग्स मध्ये काय फरक पडतोय प्रत्येक रंगाकडे बघून. ह्या चित्रातले मे बी भाव डोळ्यातले बघून काय तुमचे एक्सप्रेशन्स किंवा फिलिंग्स मध्ये काय फरक पडतोय. And I'm going to open it for questions and answers किंवा sharing. तर I want somebody to tell me की काय तुमचं एक्सपिरियन्स वाटतोय किंवा रंगांकडे बघून किंवा लाईन्सकडे बघून ब्रीदिंग मध्ये तुमच्या किंवा तुमच्या एक्सपिरियन्स मध्ये फिलिंग्स मध्ये काय फरक पडतोय. ऍक्च्युली माझं मन जास्ती निर्विकार झालं. युजली मी त्या चित्राकडे बघून देहभान हरपू शकले असते, पण आता मी निर्विकार झालं मन. ओके, दॅट्स नाईस. माझा अनुभव असा आहे, मी श्यामा, माझा अनुभव असा आहे की जेव्हा खालच्या बाजूला आपण बघतो जे ब्लूइश आणि व्हाईटिश शेड्स आहेत, तेव्हा यू फील मोर लाईक अ कामर. आणि मग जेव्हा तुम्ही वरती बघायला जातो तेव्हा आपलं असं आनंद किंवा एक्साइटमेंट अशी हळूहळू रेज होत जाते. आणि येलोला गेलं की यू आर लाईक अ मोर पीसफुल. आय डोंट नो. But that's Okay. how I felt, when I was going through the, scanning through the top to bottom or bottom to up, Right, असं मला फील झालं. right, right. सो तुमच्या
म्हणजे एकूण तुमच्या अनुभवावरून पण तुमच्या लक्षात आलं असेल की जेव्हा आपण फक्त व्हाईट आणि ब्लॅक मध्ये लाईन्स ड्रॉ करतो किंवा पॅटर्न्स ड्रॉ करतो, तेव्हाचे आपल्या फिलिंग्स आणि हेच जेव्हा त्याच्यामध्ये रंग ऍड होतो तेव्हाचे आपले फिलिंग्स, ह्यात एक प्रचंड मोठा फरक पडतो. की द सेम ड्रॉइंग्स किंवा हेच चित्र मी तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट मध्ये दाखवलं असतं पूर्ण, की ज्याच्यात रंग काहीच भरलेले नाहीत आणि फक्त रेघा आहेत, आणि ज्याच्यात रंग आहेत तर त्यामध्ये सुद्धा खूप फरक पडलेला असं तुम्हाला जाणवेल. तर हे जे आहे रंगांचं कनेक्शन विथ आवर फिलिंग्स, दॅट इज व्हेरी रिअल, लाईक द वे यू फील. आणि तुम्हाला जर कधी म्हणजे चक्रा मेडिटेशनचं माहित नाही तुम्ही इथे कधी सेशन केलं आहे किंवा नाही त्याच्या आधी, पण रेकी किंवा चक्रा मेडिटेशन मध्ये विच इज व्हेरी मच कनेक्टेड टू द कलर्स. सो इच कलर हॅज अ रिप्रेझेंटेशन इन अवर बॉडी. म्हणजे चक्राचा प्रत्येक आपल्या एका रंगाशी कनेक्शन असतं. सो आर्ट इन इट्स फॉर्म, आणि मी म्हटलं तसं की सगळ्यात द ग्रेटेस्ट आर्टिस्ट द नेचर. तर जेव्हा तुम्ही हे रंग बघता, आता हे निळा रंग जसा आता तुम्ही म्हणालात श्यामाताई की निळा रंग बघताना तुम्हाला असं ते शांतता किंवा ते एक वेगळं फिलिंग आलं निळ्या रंगाकडे. आता आपल्या डोक्यावर आपण हा निळा रंग किती वर्षानुवर्ष आपण जन्माला आल्यापासून पाहतोच आहोत आपल्या डोक्यावर निळा रंग आकाशाकडे बघितल्यानंतर. पण आपण त्या आकाशाकडे बघितल्यानंतर किती वेळेला आपण काम फिलिंग करून घेतो, किंवा आपण किती वेळेला ऑब्झर्व करतो की अरे किती सुंदर आहे हा निळा रंग आणि इट इज कामिंग मी डाऊन. आत्ता जेव्हा आपण इथे बसलो आहोत मेडिटेशनच्या दृष्टीने विचार करतोय, आर्टकडे बघतोय, then we see the blue and the shades of blues and whites and we feel की oh my god this is so calming. मला किती शांत वाटतंय ह्या निळ्याकडे बघून, ह्या छटांकडे बघून. आणि आय एम नॉट इवन कॅप्चर्ड लाईक, म्हणजे हे माझ्या पेंटिंग मध्ये निसर्गामधल्या ज्या निळ्या छटा आहेत त्यातल्या 1,000 सुद्धा छटा मी कॅप्चर केलेल्या नाहीयेत निळ्या आणि पांढऱ्याच्या. पण हे जेव्हा तुम्ही समुद्राचा निळा बघा, तुम्ही आकाशाचा निळा बघा, आणि तुम्हाला जाणवेल की ही जी शांतता आहे आणि ही जी मनाला तुम्हाला जे काही वाटतंय. आता मी उर्मिला त्यांनी मेसेज टाकलाय की चक्राचे कलर फील हॉट आहेत, म्हणजे त्यांना असं ते चक्राच्या रंगांमुळे ह्या चक्राच्या ठिकाणी असं त्यांना हीट जाणवते किंवा यु नो वी आर फीलिंग एनर्जाइज्ड ऑफ द चक्राज. तर हे जे आहे this actually happens to us every time you see a color. पण आपण फक्त बघतो आणि आपण तो अनुभव करत नाही आहोत. आपण निसर्गामध्ये हे रंग बघतो, पण ते अनुभव केल्यानंतर आपल्याला किती त्याच्यामधनं एनर्जी आणि ऊर्जा मिळू शकते हे आपण ह्या सेशन म्हणजे दिस इज व्हॉट आय एम वी आर ट्राइंग टू सी हिअर. सो एव्हरी टाइम आफ्टर धिस सेशन आय होप whenever you see the blue and whenever you see this shades of blues and whites kiva the colors of yellows in the nature or going out there, you would connect to that and experience that. कारण मेडिटेशन ही इट्स नॉट अ प्रोसेस की तुम्ही एका रूम मध्ये शांतपणे बसलाय तेव्हाच मेडिटेशन होऊ शकतं. मेडिटेशन इज अ प्रोसेस दॅट कॅन हॅपन कंटिन्युअसली वेन यू आर इन नेचर. You just have to be aware of that process and you have to be aware of your feelings. आणि तुम्ही त्या कनेक्शन म्हणजे निसर्ग तुम्हाला कायम त्या स्टेट मध्ये ऑफ एक्स्टसी, हॅपीनेस, काम, पीसफुल अँड ब्लिसफुल ठेवू शकतो. इफ ओनली वी कॅन कनेक्ट टू द नेचर इन इट्स ट्रू फॉर्म अँड इन आवर ट्रू फॉर्म. आता तुमच्याला जे कनेक्शन वाटतंय रंगांशी, दिस कनेक्शन इज देअर ऑल द टाइम. सो आय वॉन्ट यू टू रिअली कनेक्ट टू दोज कलर्स around you every time you see them and experience that meditative property of each color, that energizing property of the color, that soothing property of the color when you see them around you. तर आता आज दिवाळी असल्यामुळे आपण एक आणखी छोटीशी ऍक्टिव्हिटी करणार आहोत.
आणि मंडला ड्रॉइंग्स म्हणून तुम्ही भरपूर लोकांनी ऐकले असेल की मंडला ड्रॉइंग्स, आणि आजकाल आर्ट बुक्स सुद्धा मिळतात फॉर मंडला ड्रॉइंग्स, अँड देन यू आर एबल टू तुम्ही ड्रॉ करायचं असतं किंवा कलर करायचे असतात. आणि it gives you that a certain kind of a peace and engagement. तर बऱ्याचदा काय होतं की ह्याची कलरिंग बुक, आणि आय डोंट नो तुम्ही तुमच्यापैकी किती जणांनी, आजकाल ऍडल्ट कलरिंग बुक पण भरपूर मिळतात, आणि यू कॅन जस्ट सिट अँड कलर इन, आणि देन यू pretty much lose track of time doing that. तर हीच ऍक्टिव्हिटी दोन प्रकारांनी होऊ शकते, की एक म्हणजे तुम्हाला पूर्ण तुमचं माइंडलेस ड्रॉइंग, म्हणजे तुम्ही इतकं की ऍबसेंट माइंडेडली तुम्ही गोष्टी करत राहता. म्हणजे आता एखाद्या गोष्टीची तुम्हाला सराव झाला, एखाद्या गोष्टीचा, किंवा एक रिपीटेटिव्ह एखादी गोष्ट करत असा तुम्ही, की फक्त रंग भरतोय आपण कशात तरी, तर यू कॅन डू दॅट ऍबसेंट माइंडेडली ऑल्सो. म्हणजे आता तुम्हाला जर एखादा सरावाची गोष्ट असेल, की जसं स्वयंपाक करणं आहे किंवा कुठलीही तुमची ऍक्टिव्हिटी की जी तुम्हाला अगदी सरावाची झाली आहे, तर यू काइंड ऑफ डू दॅट ऍब्सोल्युटली ऍबसेंट माइंडेडली. म्हणजे तुम्हाला त्याचं लक्षात आहे. म्हणजे मला कधी कधी असं होतं की मी ड्राईव्ह करते आणि आता माझा कम्युट आहे ऑफिस पासून घरापर्यंत आणि घरापासून ऑफिस पर्यंत, तर आता रस्ता माझ्या एवढ्या हातात बसलेला आहे, इतका सरावाचा झालेला आहे की कधी कधी माझ्या लक्षातही राहत नाही की अरे मी सगळ्या सिग्नलला थांबले होते का, सगळे ट्रॅफिक बरोबर म्हणजे मी फॉलो केले का सगळे रूल, कारण की आय एम जस्ट लाईक यू आर डुईंग इट ऍबसेंट माइंडेडली. आणि तसंच ह्या रंगांचंही होऊ शकतं की तुम्ही ड्रॉइंग करताय किंवा कलरिंग बुक करताय, यू कॅन जस्ट सिट अँड डू इट ऍबसेंट माइंडेडली अँड इट विल स्टील लुक नाईस, पण it doesn't give you that same kind of a experience of doing it when you're doing it mindfully. तर माइंडफुलनेस जे कनेक्शन आहे आर्ट मध्ये, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि त्याच्यासाठी आपण एक छोटीशी ऍक्टिव्हिटी करणार आहोत. आणि आय एम जस्ट लाईक, दिवाळी असल्यामुळे मी आता दिवा आपण पणतीचा आकार घेऊया, आणि आय होप लाईक इट्स नॉट एनी काही जस्ट मेकिंग अ नाईस हाफ सर्कल. Just so. आणि आपण दिवाळीत रांगोळी पण काढतो त्यामुळे. येस येस, दिवाळीच्या रांगोळींचा सुद्धा देर इज एक अ लॉट ऑफ सायन्स बिहाइंड इट, की कनेक्टिंग द डॉट्स, मेकिंग दोज पॅटर्न्स. आणि पूर्वीच्या काळी मला वाटतं वेगळे वेगळे, म्हणजे साऊथ मध्ये मला वाटतं आणि अजूनही फॉलो करतात लोक, की ज्या रांगोळ्या करतात ते यंत्राचे डिझाईन्स आहेत. लाईक देर आर लाईक सायंटिफिक पॅटर्न्स दॅट ऍक्च्युली अट्रॅक्ट एनर्जीज, डिफरंट एनर्जीज. आणि जे अगदी ट्रॅडिशनल घर आहेत त्यांच्याकडे अजूनही सर्टन पॅटर्न, की हे सोमवारी असं करायचे असते किंवा मंगळवारी अशी करायची असते, किंवा असे आहेत फॉलो करणारे लोक, की इट इज सर्टन एनर्जी यू अट्रॅक्ट ऑन सर्टन डेज, किंवा देर आर सर्टन डेज आर गुड फॉर सर्टन यंत्राज, अँड देन यू ब्रिंग दॅट एनर्जी इन द हाऊस. तर रांगोळीच्या मागचा तोही एक पर्पज असायचा. आता काय अंगणं आणि रांगोळ्या तेवढ्या माहित नाहीत सगळीकडे आता असतात की नाही, पण मला लहानपणी आठवतं की दाराच्या समोर मोठीच्या मोठी रांगोळी काढायला खूप आवडायचं. सो येस, दॅट इज ऑल्सो आर्ट, दॅट इज व्हेरी मेडिटेटिव्ह. आणि आपल्याकडे बायका सकाळी उठून दे यूज टू एंगेज इन दॅट आर्ट of meditate, and it's actually a meditative art, the rangoli. So you start your day with that meditation of drawing that art. तर आपण आज एक स्मॉल पॅटर्न काहीतरी घेणार, आणि मेकिंग सिम्पल पॅटर्न्स ड्रॉ करताना, पण फक्त हे की ब्रीथ पूर्ण फोकस आणि कनेक्शन, आपलं कनेक्शन पूर्ण आपल्या श्वासाबरोबर कायम ठेवायचं आहे. तर मगाशी आपण जसा तो पॅटर्न ब्रीदिंग आउटचा पॅटर्न घेतला, मे बी वी स्टार्ट विथ समथिंग लाईक दॅट. सगळ्यांना दिसतंय मी आणि ऐकायला येते मी बोलते ते? हो हो येतंय.
ओके. कारण मला इथे माझ्या घरी कनेक्शन अनस्टेबल असल्याचे मेसेज येतात, त्यामुळे आय वॉजंट शुअर की एव्हरीबडी स्टील एबल, आय एम स्टील कनेक्टेड. I think your second camera is not connected. दिस द एक मिनिट. Let me find. हा, आता झालं. ओके ओके. सो काही नाही, एक साधा पणतीचा किंवा तुम्हाला जो कुठला इझिली शेप जमणार असेल तसा जरी शेप काही काढलात तरी हरकत नाहीये. मी दिवाळी आहे म्हणून आपला पणतीचा शेप इन जनरल घेतलेला आहे. आणि आय थिंक उलटा दिसतंय का सगळ्यांना? अपसाइड डाऊन, इज दॅट स्ट्रेट वे ना? नाही, ठीक आहे. ठीक आहे ना? तर आता आपण मगाशी जसे आपण काही पॅटर्न, आता ब्रीदिंग आउटचा मी आता पॅटर्न घेतलीये छोटा, जे आपण ब्रीदिंग आउट करताना वेव्स घेतल्या होत्या, छोटे आर्चेस. परत ब्रीद इन करायचे, डीप ब्रीद इन, ब्रीद आउट करत तर आपल्याला आणि हे ड्रॉइंग तुम्ही नंतरही सेशन नंतर कम्प्लीट करू शकता, कारण मला माहिती आहे की हे सेशन पूर्ण होईपर्यंत आपण काही ड्रॉइंग पूर्ण करू शकणार नाही हे. पण द पर्पज ऑफ दिस ड्रॉइंग इज टू एंगेज इन अ व्हेरी माइंडफुल आर्ट ऍक्टिव्हिटी. सो ब्रीदिंग इन, ब्रीदिंग आउट करत तुम्हाला जे कुठले पॅटर्न वेगळे वेगळे ह्याच्यात करता येतील ते करायचे. मी फक्त एक तुम्हाला आयडिया म्हणून छोटं या भागामध्ये फक्त पॅटर्न करते, अँड देन यू कॅन कंटिन्यू इट ऑन अदर पार्ट्स. कारण मला एक 5-10 मिनिटं सगळ्यांना क्वेश्चन आन्सर साठी पण ओपन ठेवायचे. सो आय एम जस्ट गॉना मेक सम पॅटर्न्स, रॅन्डम पॅटर्न्स. आणि एव्हरी टाइम यू आर मुव्हिंग द हँड, जस्ट मेक शुअर दॅट यू आर ब्रीदिंग अँड स्टेइंग कनेक्टेड. कुठलाही पॅटर्न करा तुम्ही. ब्रीद आउट, मी ब्रीद इन करताना हे करणारे, मी ब्रीद आउट करताना हे करणारे, किंवा जस्ट स्टेइंग कनेक्टेड अँड जस्ट ऑब्झर्विंग की हाऊ यू आर ब्रीदिंग इन अँड ब्रीदिंग आउट इन दॅट पॅटर्न. दॅट इज ऑल्सो गुड इनफ. इट डझंट हॅव टू बी calculated movement. Just be aware of how you're breathing in and breathing out. Any random pattern that you can think of. Just simple lines. Just showing you different patterns, whatever you can do. जे तुम्हाला आवडेल ते, जे तुमच्या मनातनं येतात पॅटर्न्स, एनिथिंग, पण स्टेइंग फोकस्ड ऑन द ब्रेथ. And this becomes your mandala drawing. तुमचं meditative art. You can incorporate the colors based on how you are feeling. तुम्ही जर प्रिंट आउट जर केलेत, मी जी लिंक पाठवली आहे आणि अंजली त्यांनी शेअर केलेली आहे, तर तुम्हाला एक असा पण पेपर प्रिंट सापडेल, which is just a plain paper with a random frame in it.
यू कॅन स्टार्ट. कॅमेरा कनेक्शन आहे माझा गेलाय. आहे. ओके. सो कुठल्याही एका पॉइंट पासून ब्रीद इन करून ब्रीद आउट करून आय एम जस्ट डुईंग सम रँड लाईन्स. रेखाताई, तुमचा ड्रॉइंगचा जो कॅमेरा आहे ना, दॅट इज फ्रोझन. Oh, okay. Let me see. I'm just going to show what I'm doing then in this camera itself. दिसतोय का आता? का मला वाटतं झालं कनेक्टेड. शो इट हिअर. तर मी एक असा पण पेपर दिलेला आहे. जर तुम्ही प्रिंट आउट, नुसतीच फ्रेम आहे अँड ऑल यू कॅन डू इज लाईक जस्ट पुट सम लाईन्स. तुमचे कसे ब्रीद इन ब्रीद आउट, ज्या लॉंग बेबी लाईन जशा तुम्हाला करायच्या तशा पण करू शकता. आणि व्हॉट एव्हर दिस डिफरंट शेप्स गेट क्रिएटेड, यू कॅन फिल इन देम विथ डिफरंट कलर्स ऑफ द वे यू आर फिलिंग. तुम्हाला त्यावेळेला ज्या फिलिंग वाटतात, ज्या रंगाशी तुमच्या फिलिंग्स कनेक्ट होत आहेत, ते रंग वापरून तुम्ही वेगळे वेगळे कलर्स भरून आर्ट करू शकता. सो द होल पर्पज ऑफ द आर्ट इज टू स्टे कनेक्टेड. आणि मी जेव्हा माझ्या आर्ट बनवते तेव्हा नॉर्मली इवन आय ट्राय टू जस्ट स्टे कनेक्टेड विथ वॉट एव्हर आय एम फीलिंग ऑन द डे. And that is how I normally, come up with my different expressions. दिसतोय हा कॅमेरा का नाही दिसत आहे माझा दुसरा कॅमेरा? दिसतोय. So if you can see the colors, the lines, it doesn't have to be perfect. Art is not perfect. Nature is not perfect. It is what you are. तुम्हाला त्या क्षणाला कुठल्या रंगाबरोबर कनेक्ट करायचं वाटतंय, त्या क्षणाला तुम्ही जेव्हा बसला आहात तेव्हा कुठल्या रंगाबरोबर तुम्हाला एकरूप वाटतंय किंवा तुमच्या फिलिंग्स बरोबर वाटतंय. That is how you can choose, and that is why the art is such a useful and powerful medium for this meditation. कारण की we are surrounded by it. That is the reason I try to connect through art and focus on art. So I hope की या सेशन मधनं तुम्हाला, if not how to connect to the nature, to the colors, to the lines, आणि to your breath, हे थोडं तुम्हाला माहिती मिळाली असेल. So open for question. कुणाला काही प्रश्न आहेत का? अनघाताई, तुम्ही म्युटेड आहात. तुम्ही म्यूट वर आहात. ओके, आलाय. आय वोंट टेक मच टाइम. की या सेशन मधून तुम्ही इट्स लाईक तुम्ही त्याचं नेचर मधून तुम्ही आम्हाला रंगाच्या दुनियेत असं इमर्स करून टाकलं, बुडवून टाकलं. लाल हिरवे पण असं संबंध असं वाटलं की वाव, सो मच. आम्ही रोज मला ते नेचरचं, आय एम नेचर बेडी, त्यामुळे रोज हे करताना कुठलं पान कुठलं झाडाला आलं, नवीन आलं, काय आलं असं बघते. पण दिस वॉज फॅन्टॅस्टिक. हाऊ वी कॅन मेडिटेट अँड फॉरगेट. इट वॉज ॲब्सोल्युटली फॅन्टॅस्टिक. Thank you. And it's a very different way of developing all those immeasurable qualities जे आपण mindfulness मध्ये म्हणतो, त्या we can develop through all those. Thank you. आता प्रश्न असतील लोकांचे. Thank you. सायली, that was nice. मी बघितलं. हो, मी जस्ट दाखवत होते की हो. एरवी असे बऱ्याचदा मी काढते. मी काल मेहंदी पण काढली, मी दाखवत होते मगाशी. हम्म. पण हा विचार कधीच नव्हता आला की आपण श्वासाशी त्याचं कनेक्शन कसं करू शकतो. दॅट वॉज रिअली ब्युटिफुल आणि आय थिंक कधीच विसरणार नाही आता. ते सतत डोक्यात येत राहील. थँक्यू. Okay, yes, thank you. Thank you.
खूपच छान वेगळा अप्रोच. म्हणजे लहानपणी स्कूलमध्ये असताना जेव्हा ड्रॉइंग करायचं तेव्हा पूर्ण म्हणजे ते टीचर त्याला किती मार्क देणार आहेत आणि ते कसं इव्हॅल्युएट होतंय हा एवढाच विचार असायचा. आणि इन जनरल सुद्धा आर्ट्स बनवताना म्हणजे हाऊ इट वुड अपियर त्याचंच टेन्शन जास्ती. पण टू कनेक्ट विथ इट थ्रू युअर ब्रेथ थ्रू कलर्स म्हणजे खूप वेगळा अप्रोच दिला. आणि आता त्याच्यामुळे नक्कीच आवड निर्माण होईल आणि म्हणजे करायला खूप मजा येईल आणि ते करावं असं वाटेल. त्यामुळे खूपच आवडलं हे. थँक्यू थँक्यू. रेखा, माझे सगळे रंग आणि ब्रशेस सगळे बाजूला पडलेत कपल ऑफ इयर्स. सो दिस मोटिवेटेड मी बिकॉज त्याच्याबरोबर रिलॅक्सेशन मेडिटेशन पण होईल आणि पुन्हा त्या मार्गाला परत लागेल की ज्याने मला आनंद मिळतो. आणि तुझे ते पेंटिंग पाहिल्यानंतर आणखीन उत्साह येतोय. तर पुढच्या थँक्यू वर्षी डेफिनेटली आय विल हॅव समथिंग लाईक माझं न्यू इयर्स रेझोल्युशन आहे ते. आणि खरोखर तू सुंदरच नेहमीप्रमाणे तू जेव्हा क्लासेस घेतले तेव्हा आम्ही इतके बुडून जायचे की तो तास कधी संपला हे कळायचं नाही. सो यू आर डुईंग सच अ वंडरफुल. थँक्यू थँक्यू. बेसिकली माझा एक हा. अनुभव तुम्ही यू जस्ट पुट अस बॅक इन द पास्ट. कारण आम्ही लहान असताना आमचं एक ड्रॉइंगचे सर होते. ते शेवटचं जे ड्रॉइंग दाखवलं ना त्याच्यावरनं सांगते मी. तर आमच्याकडे युजली जेव्हा एक्झाम्स असायच्या तर त्याच्या वेळेला जेव्हा ड्रॉइंगचा क्लास असेल त्याच्या आदल्या आठवड्यामध्ये त्यावेळेला ते आम्हाला एक कोरा पेपर आणि त्याच्याबरोबर दोरे आणायला सांगायचे. आणि ते दोरे त्या पेंटिंग मध्ये बुडवायचे आणि असंच पूर्ण ते फोल्ड करायचा मधला भाग. आणि ते सांगायचं तुम्ही वाटेल तसा डोरा ठेवा आणि खेचा, जोरात खेचा की त्याच्यावरनं तयार झालेलं जे ड्रॉइंग होतं अरे वा. एक खूप सुंदर तो एक्सपिरियन्स होता. रेखाजी, आपलं माइंड प्लस नेचर अँड कलर्स अँड आवर चक्रास, हाऊ टू कलेक्ट एव्हरीथिंग अँड डू मेडिटेशन. ते मला आज चांगलं म्हणजे समजलं. म्हणजे रंगांच्या दुनियेत त्यातून कसं जायचं. म्हणजे चक्रामध्ये रंग पाहायची हे होती, सवय होती. पण ती नेचरमध्ये गेल्यानंतर ते कसं बघता येईल याचं आज खूप ज्ञान झालं. म्हणजे चांगलं. थँक्यू फॉर दॅट. थँक्यू. मी छोटासा माझा एक एक्सपिरियन्स सांगते तुम्हाला. मी 2 वर्षापूर्वी बांफला आम्ही गेलो होतो. तर बांफ खूपच सुंदर आहे. तिथे निसर्ग खूप आहे छान. पण आपण आणि तुम्ही पण म्हणजे वेकेशनला जाता, सगळीकडे जाता. वी ॲडमायर द थिंग्स, टेक पिक्चर्स, फोटो काढतो, छान सगळं वेकेशन एन्जॉय करतो. पण माझ्या एक्सपिरियन्स मध्ये मी जेव्हा गेले तिथे किंवा आणि मी हे दरवेळेला करते, मी जेव्हा जेव्हा जिथे जिथे जाते मी एका ठिकाणी अशी शांत बसते. कॅमेरा नाही, काही नाही, काही नाही. जस्ट सिट, टेक इन द लाईन्स, टेक इन द कलर्स अँड टेक इन द सराउंडिंग्स वेअर यू आर टू अप्रिशिएट इट. कारण की निसर्गामध्ये जे मेडिटेटिव्ह पॉवर जी निसर्गात आहे की लाईक इफ यू इमॅजिन की त्या बांफ मध्ये सिटिंग देअर, की ते डोंगर आहेत त्यांचं मिलियन्स ऑफ इयर्स पासून ते तिथे आहेत. ते जे ग्लेशियर्स आहेत आणि जे पाणी आहे ते मिलियन्स ऑफ इयर्स. आणि आपण आपला जर विचार केला तर आपलं आयुष्य, आपलं अस्तित्व हे इतकं म्हणजे मातीचा कण सुद्धा जास्ती व्हॅल्युएबल असेल इतकं आपलं कमी आहे आपल्या आयुष्याचं मोल निसर्गाच्या समोर. पण आपण आपल्या आयुष्याला, आपल्या स्वतःला एवढं मोठं करून घेतलेलं असतं, आपला इगो एवढा मोठा करून घेतलेला असतो आपण की वी थिंक दॅट वी आर सो ग्रेट, वी आर समबडी बिग. पण वेन यू गो टू नेचर, वेन यू लुक ॲट दिस कलर्स, वेन यू लुक ॲट दिस ब्युटिफुल थिंग्स अराउंड यू, लर्न लाईक ट्राय टू एक्सपिरियन्स इट अँड ट्राय टू. म्हणजे मला ते इतकं जाणवतं दरवेळेला की इट लाईक म्हणजे भाऊक होण्याचा एक्सपिरियन्स असतो तो की लाईक डोळ्यातनं पाणी येण्यासारखा की आपण किती निग्लिजिबल आहोत, की किती आपण मिनिस्क्युल आहोत, इनसिग्निफिकंट आहोत ह्या प्रचंड नेचर समोर. आणि देन टू फील दॅट अँड देन फील दॅट even though I am insignificant as this presence, as this body, I am part of this nature. And as a part of this nature, I am also a million years old. And I am also existing here
for this many millions of years as an existence, ते जेव्हा तुम्ही अनुभवाल, that is a true meditation. की understanding the insignificance of the presence that we think is me, की हे शरीर, हे बॉडी, हे माझं असणं, हे माझं वागणं, हा माझा स्वभाव, this is what we think is our existences, which is not. Connect to that nature, and the purpose of connection to the nature is to understand that you as a part of nature are millions of years old. Even when this body goes away, you are still going to be part of this nature. We are still going to exist and have that connection. When that you make that connection to the nature, to the existence, you will feel, yes, this is what I am. And then when you meditate on that, you will have a much bigger and a better and a blissful experience, and it will stay with you forever. आणि जेव्हा केव्हा मग तुम्ही त्या निसर्गात जाल, जेव्हा केव्हा तुम्ही just take that moment. सगळे तुम्ही फोटो वगैरे काढून झाले, सगळं तुमचं एन्जॉय करून झालं, just take that moment to understand the significance of your presence in that space. की ह्या जगामध्ये माझ्या असण्याचा काय सिग्निफिकन्स आहे किंवा काय इनसिग्निफिकन्स आहे. दोन्ही, like insignificance of me as a body and significance of me as an existence, as a part of nature. So that is my Diwali gift to everyone. वाव वाव, थँक यू. रेखाताई, एक प्रश्न आलाय की डू यू टेक क्लासेस किंवा डू यू गिव्ह क्लासेस? I do take classes, but I normally do more like webinar kind of a thing. But yes, if there are number of people, I'll definitely take classes. आधी मी करत होते ड्युरिंग कोविड टाइम ऑल्सो आय हॅड रेग्युलर क्लासेस. आता जॉब सुरू झाला त्याच्यामुळे थोडंसं लाईक आय काइंड ऑफ ट्राय टू शफल टू बोथ थिंग्स, बट येस आय डू टेक क्लासेस. ओके. Anybody else has any questions? Any comments? Not really. मला एक म्हणजे I don't know if it is possible. Rajashree मी बघतीये. I don't know her. She's taking lot of notes and pictures. Can you वाटेल तुला बोलावंसं काही सांगावं असं वाटतंय, because she seems so involved आणि बरंच लिहून आणि पिक्चर्स हे करत होते. So I thought, and I just would like to share my picture that yeah I noticed that. फार सुंदर, very nice. मला फार शेवटचं तर खूपच एकदम आलं की meditating on our existence, that really touched my heart. Thank you. I was just watching her in the small hay and I could see that her colors and pictures and all that. Wow. And she's drawing त्याच्यामध्ये ती इतकी बुडली होती. So I thought, let me have a talk. Really enjoyed. So thank you, मला for having me here. And नंतर भावुक झाले हे सगळं ऐकून, आणि चाचणी तयार करताना वगैरे सुद्धा फार छान वाटलं. आणि धन्यवाद, आणि तुला खूप खूप दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. भावना तर भावुकच झाली सगळी. थँक्यू. अनघाताई, पुढच्या वीकचं सेशन राईट. आता आपण रंगाच्या दुनियेत बुडलो आहोत आणि पुढल्या आठवड्यात अलका रसिका देशपांडे ना, राईट, ती आपल्याला चांगल्या चांगल्या रेसिपी सांगण्यात. असो म्हणजे मेडिटेशन आपण खाण्यातून सुद्धा करू शकतो हे तिला दाखवणार आहे. चवीतून सेन्स कसे, त्यातून कसा स्वाद घ्यावा, कसं बघावं. शी इज गोइंग टू सर्व. सो डू कम. तिचं आहे साईड डिशेस फॉर थँक्सगिव्हिंग डिनर. वा. आणि सगळी फॅमिली अलका तुम्हाला थँक्स देईल. तू सगळं तू दाखवशील, आम्ही ट्राय करू तर सगळेजण थँक्स तुला देतील. नाही, आणि बेसिकली आपण म्हणजे अप्रोच हाच आहे की खूप जास्त खटपट न करता जास्त कमीत कमी वेळेमध्ये होणारे प्रकार, आणि ते कोणी करू शकेल. म्हणजे अगदी राईट फ्रॉम टीनेजर्स अप टू द कुठल्याही वयापर्यंत त्या गोष्टी सहज आहेत करणं, आणि थोडं न्यूट्रिशियस व्हॅल्यू ऍड करू आपण त्याला.
थँक्यू. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा आणि हॅव अ रिअली गुड वीकेंड. आपण पुढच्या आठवड्यात भेटूया. Happy Diwali. सर्वांना ओके दिवाळीच्या बाय. शुभेच्छा. आणि सगळ्यांनी आता दिवाळीचा फराळ खाल्ल्यानंतर अलकाचं आपण अवश्य पाहावं.